आज आपण आलेलो आहे तापलवाडी वॉटरफॉल नेरळला। आम्ही कल्याणवरनं इकडे आलो आहे आणि आम्ही कल्याणवरनं निघालो आहे 10 वाजता। आम्ही कल्याणवरनं निघालो आहे आणि आत्ता जस्ट तिथे पोचलो। गाडी तिकडे समोर लावलेली आहे। रस्ता थोडा खराब होता म्हणून आपण तिकडे जाऊ नाही शकलो कार घेऊन। मग आता आपण चालत जाऊया आणि तिकडे गेल्यानंतर आम्ही दाखवू कसा तो वॉटरफॉल आहे। आज आम्ही 4 जण आहे, माझी मम्मा, लक्ष्मी, मी आणि माझे पप्पा जे व्हिडिओ काढत आहेत।